अकलकोट तालुक्यात रेशनच्या तांदळात प्लास्टिकचा तांदूळ आढळलाय. खासदार प्रणिती शिंदे यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केले. दोन गावात रेशनच्या माध्यमातून प्लास्टिकचे तांदूळ वाटप करत असल्याचा आरोप करण्यात आला. बाडेवाड आदेवाडी गावात रेशनच्या माध्यमातून प्लास्टिकचे तांदूळ या ठिकाणी पाहायला मिळत. खासदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत या संदर्भातले आरोप केले. रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये. रेशन दुकानात मी तुमच्या समोर काही शॉकिंग गोष्टी मांडू शकते. आम्ही या दर्जाचे तांदूळ त्या रेशन दुकानामध्ये परवा आंबेगाव अक्कलकोटला देण्यात आला. प्लास्टिक आहे, मी तो स्वतः जाऊन बघितला आणि तो शिजवल्यावर असा दिसतो. मी तुम्हाला सॅम्पलसाठी ते तुम्हाला सर्क्युलेट करते. रेशन दुकानात लोकांची नावं कट झाली आहेत, माल मिळत नाही आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाणीपट्टी 10 पट वाढ झाला. ही अतिशय शॉकिंग गोष्ट या सरकारने केली आहे. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.